सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भाजप प्रवेशाची ऑफर असताना विचारांसाठी शिवसेनेत प्रवेश केला। कॅबिनेट मंत्रीपद मिळत असताना राज्यमंत्रीपदावरती समाधान मानलं। युतीसाठी हे सर्व केलं, त्यामुळे मंत्रीपद देऊन उपकार केले असं कोणी समजू नये असा घणाघात केसरकरांनी हाणलाय। ही केवळ सुरुवात आहे। मी आजपर्यंत कोणालाही सांगायला गेलेलो नाही तुम्ही कुठे राहा, कारण असं आहे की कामं अडलेली होती, वस्तुस्थिती होती। एकही कामाला 1 इंचाची सुद्धा मंजुरी नाही। स्वतः दिलेले स्टे स्वतःसुद्धा उठवायचे नाहीत। मी गेल्या मंजूर केलेलं सबमरीनचा प्रोजेक्ट असेल, चांदाबांधाची योजना असतील, सगळ्या ज्यावेळेला रद्द होत होत्या किंवा होत नव्हत्या त्यावेळेला हो की चूक कोणी केलेलं नव्हतं। ज्या कोकणाने बाळासाहेबांच्या मागे पूर्ण ताकदीने कोकण उभा राहिला, बाळासाहेबांना त्यांनी प्रेम दिलं, विश्वास दिला, त्यांची पूजा केली, त्या कोकणावर एवढा अन्याय होत असताना निश्चितपणे सातत्याने भेटी घेतल्या। ज्यावेळेला हे सगळं घडत नव्हतं त्यावेळेला हा शेवटचा इलाज होता की या ठिकाणी कुठेतरी शिवसेनेचा विचार जिवंत ठेवायला पाहिजे होता। कारण मला स्वतःला BJPमध्ये येण्याची आणि ते सुद्धा पंतप्रधान महोदयांच्या हस्ते माझा त्या ठिकाणी BJPमध्ये प्रवेश होणार होता। ते सोडून मी शिवसेनेमध्ये आलो, कारण शिवसेना आणि BJPची युती एकत्र व्यवस्थित राहावी अशी माझी इच्छा होती। आणि जणू काही मला मंत्रिपद दिलं म्हणजे माझ्यावर फार मोठे उपकार केले असं बिलकुल नाही। आजसुद्धा तुम्ही बघितलं की माझे पंतप्रधान महोदयांचे एवढे चांगले संबंध आहेत की ते अतिशय प्रेमाने, जिव्हाळ्याने चौकशी करतात, हातात हात घालून घेऊन चौकशी करतात। ते एवढं प्रेम आम्हाला पुरेसं आहे एवढ्या मोठ्या माणसाचं। तुम्ही मला काय सांगायचं, तुमची गाठसुद्धा पंतप्रधानांची मी घालून दिलेली होती, पंतप्रधान महोदयांची। तुम्ही त्यांना जाऊन कबूल केलेलं होतं की आम्ही मुंबईत आल्याबरोबर मी युतीची पुनर्स्थापना करते। तुम्ही त्यांना फसवता आणि आम्हालाच उलटं काहीतरी नावं ठेवता, हे चुकीचं आहे। म्हणजे तुम्ही जर भाजपबरोबर गेला असता आणि तुम्ही युती स्थापन केली असते तर ते योग्य, आणि तुम्ही तसं कबूल करून नाही केलं, मग आम्ही आमचा निर्णय घेतला तर त्याच्यामध्ये आमचं चूक काय, ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे। आता आजपर्यंत मी बोलत होतो, आता तटकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं की उद्धव साहेबांच्या सुद्धा मनामध्ये होतं की आपण पुन्हा एकदा युती स्थापना करावी, हिंदुत्वाच्या विचाराबरोबर जावं, पंतप्रधान महोदयांच्या विचाराबरोबर जावं, पण त्याच्यामध्ये खोडा कोणी घातला हे सुद्धा आता जनतेला कळलेलं आहे की संजय राऊतने तिथून येऊन ही बातमी फोडली, ती पवारसाहेबांच्यापर्यंत नेली, ती अजितदादांच्या पुढे गेली, आणि त्याच्यामुळे हे जे काय आम्ही केलं हे पूर्वीच महाराष्ट्रामध्ये घडणार होतं। फक्त एका माणसामुळे हे घडू शकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे। आणि त्याच्यामुळे ही वस्तुस्थिती सर्वांनीच समजून घेतली पाहिजे, विशेषतः आदित्य ठाकरेंनी समजून घेतली पाहिजे की असं होणार होतं। आणि मग दुसऱ्याला जी काय नावं ते ठेवतात ही नावं चुकीची आहेत। ज्यावेळेला आपण दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो त्याला 4 बोटं आपल्याकडे वळलेली असतात। ते तरुण आहेत, त्याच्यामुळे ते जे काय बोललेले होते सगळ्यांच्या मनामध्ये ते लागलेलं आहे। कारण कोणी मनुष्य पैशासाठी पक्ष सोडत नाही, त्यांच्यापुढे त्यांचं करिअर असतं, अनेक वर्ष ते आमदार असतात। विचारासाठी आणि जनतेसाठीच असं बंड होऊ शकतं, नाहीतर 50-50 आमदार आणि 12-12 खासदार एका वेळेला पक्षातून निघून जाऊ शकत नाहीत। त्यांना वेळ द्यायला लागतो। ज्यावेळेला आपण मुख्यमंत्री होतो त्यावेळेला आपण पक्षप्रमुख नसतो, पक्षप्रमुख पक्ष आदेशावर चालू शकतो, पण मुख्यमंत्र्यांना जनतेला भेटायलाच लागतं। काल एक आत्महत्या झाली मराठा आरक्षण प्रकरणामध्ये, ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट सोडून मुख्यमंत्री महोदयांनी मला त्या कुटुंबाचं दुःख कमी करण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी पाठवलं। याला मुख्यमंत्री म्हणतात। मुख्यमंत्री हा जनतेचा मुख्यमंत्री पाहिजे आणि तसा मुख्यमंत्री देणं आवश्यक होतं। बाळासाहेबांनी सुद्धा बाहेर राहून संपूर्ण राज्य चालवलेलं होतं, उद्धव साहेबांना सुद्धा ते शक्य होतं। मी उद्धव साहेबांच्याबद्दल काहीच बोलणार नाही, कारण मी त्यांचा आदर राखतो, परंतु आम्हाला जी नावं ठेवली जातात, आज प्रत्येक शिवसैनिकांनी सिंधुदुर्गमध्ये राहिलेल्या माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की जर उद्धव साहेब मोदी साहेबांच्या बरोबर जाऊन युती करणार होते तर ती युती मी केली तर काय चुकीचं आहे, आणि उद्धव साहेबांची आणि पंतप्रधानांची भेट घालून दिली की नाही ही वस्तुस्थिती आहे। आणि जर हिंदुत्वाच्या विचाराबरोबर शिवसेनेने जावं असं मला का वाटत होतं, तर मी दुसऱ्या पक्षातून आलो, हिंदुत्वासाठी आणि बाळासाहेबांच्या विचारासाठी मी शिवसेनेमध्ये गेलो। मला कॅबिनेट मंत्रीपद मिळत असताना मी राज्यमंत्रीपदावर समाधान मानलं,
मला मंत्रिमंडळातून कमी केलं तरी पण वाईट वाटून न घेता उद्धव साहेबांचंच चांगलं व्हावं, पुन्हा एकदा युती महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित व्हावी याच्यासाठी प्रयत्न केलं. तुम्ही माझ्याच मतदारसंघामध्ये येता आणि मला वाटेल तसं बोलता, हे कोणीही सहन करणार नाही. आमचं जे काही युद्ध असतं हे आमच्या विचारासाठी असतं, ते आम्ही तसं केलेलं आहे. पक्षाच्या हितासाठी केलेलं आहे, हिंदुत्वाच्या विचारासाठी केलेलं आहे. आणि हिंदुत्वाला ज्या वेळेला शिव्या घातल्या जातात आणि त्या शिव्या ऐकून घेतल्या जातात त्यावेळेला बाळासाहेबांचा नाव घेण्याचा हक्क हा फक्त शिंदेसाहेबांना आहे, ज्यांनी त्याचं सणसणीत उत्तर हे त्या ठिकाणी स्टॅलिनच्या मुलाला दिलेलं आहे. आणि प्रसंग पडला आणि ते जर मुंबईमध्ये आले तर बाळासाहेबांच्या शिवसेनेचा काय हिसका असतो हे सुद्धा आमचे शिवसैनिक त्यांना दाखवून देतील. शिवसैनिक सगळे जुने आमच्याबरोबर का आले तर आम्ही बाळासाहेबांचा विचार जिवंत ठेवला. मी तुम्हाला हिसका म्हणजे एवढंच सांगतो, आम्ही कोणाला मारणार नाही, परंतु बाळासाहेबांचा विचार काय असतो हे त्यांना दिसून येईल, हिंदुत्वाची ताकद त्यांना दिसून येईल. स्वातंत्र्यवीर सावरकर आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.